मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला मांदेली फ्राय दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. मी साफ करून स्वच्छ करून अगोदर त्याला मीठ लावून ठेवलेलं, आता धुवून मिळून ठेवलेली आहे. हे आहे रवा, ही 4 चमचे मी घेतलाय रवा. हे तांदळाचं पीठ आहे, 4 चमचे घेतलंय. हे आता मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायची आहे मांदेल्यामध्ये, आणि रव्यामध्ये पण हळद घालायची आहे. चिंच मांदेलीमध्ये टाकायची, चिंच पाणी, धना पावडर, चवीपुरतं मीठ आणि फ्राय करायला तेल. आता मी ह्याच्यामध्ये हे घालते, चिंच पाणी. एक चमचा लाल तिखट टाकते. ह्याच्यामध्ये पण चमचा टाकून घेते, थोडस अर्धा चमचा लाल तिखट. हे माशांना मांदेलीला लावायला ते पीठ. आता हळद अर्धा चमचा, आता ह्याच्यामध्ये पण थोडस टाकून घेते, अर्धा चमचा. धना पावडर, धना पावडर ह्याच्यामध्ये टाकायची आहे मांदेल्यामध्ये थोडस. चवीपुरतं मीठ थोडस टाकायचं, कारण लावून ठेवलेलं होतं ना आधी त्याला. आणि ह्याच्यामध्ये पण थोडस टाकायचं. हे मिक्स करून आपण घेऊया. आणि ह्याला पण लावून घेऊया. सगळं मिक्स करायचं मांदेल्याला. चांगलं असं लावून घ्यायचं व्यवस्थित. 5 मिनिटं जरा ठेवून द्यायचं. चांगलं मांदेल्यानं ते लावून ठेवले. 5 मिनिटं झाली आहे. आता मी तवा ठेवते गॅसवरती. तवा तापेल लवकर. तवा तापलाय. आता 2 चमचे तेल टाकून घेऊया. गॅस फास्ट आहे ना, बारीक करून ठेवते. आता मांदेली आपण याच्यामध्ये बुडवून घोळून अशी घालायची याच्यावर. चांगलं तेल टाकून घ्यायचं. आपण परतून घेऊया. प्रकारे माझी मांदेली भाजून झाली आहे. मिक्स बाकी सगळे करून घेते तोपर्यंत.
पडतो. अशा प्रकारे मी बाकी सर्व करून घेते मांदेली फ्राय. चला गॅस मी बारीकच ठेवलाय. मध्ये मध्ये फास्ट करते, मध्ये स्लो करते. रवा घातलाय त्यामुळे ते फटफटते. तर माझी सर्व मांदेली भाजून झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.